नमस्कार मित्रांनो, मी शंभूराज खामकर तुमचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पाहूया की निफ्टी बँक निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस. तत्पूर्वी सांगेल की मागील 4 ते 5 दिवसापासून मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुव्हमेंट नाही आहे. कदाचित ही वादळापूर्वीची शांतता राहू शकते. काहीतरी न्यूज धडकायची शक्यता ज्यादा आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये निफ्टी किंवा बँक निफ्टी दोघांमध्ये एक मुव्हमेंट मिळेल. आणि त्यातल्या त्यात आज दोघेही हॅमर बनवून तयार बसलेत. याचा अर्थ काय? आजच्या हॅमरची उद्या जादू चालणार का नाही हे आपण तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये आजचं निफ्टीचं क्लोजिंग 17,893 आहे. सकाळचा जो निफ्टी आणि बँक निफ्टीचा अपडेट होता टेलिग्रामवर, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की 17,900 ही पहिली रेजिस्टन्स लेवल आहे. ओके, तर 17,900 वर जर जातोय तर आपणाला पुन्हा तो 17,000 वर 18,100 आणि 18,200 टप्प्याटप्प्याने रेजिस्टन्स राहतील. तर चला आपण थोडे इंटरनेचे लेवल्स पाहूया की उद्याच्यासाठी आपल्याला काय असतील. तर याच्यामध्ये मला आणखीन एक महत्त्वाची लेवल याच्यामध्ये अशी दिसतीये की एक छानपैकी रेजिस्टन्स लाईन मागील 2 ते 3 दिवसापासून तो बनवतोय. म्हणजे काय? तर 17,900 उद्यासाठी पुन्हा एकदा महत्त्वाचं राहील. सध्या सेंटिमेंट असा दिसतोय की तो बुलिश दाखवू शकतो, कारण हॅमर आणि बी बुलिश कॅन्डल्स बनतायत, रिट्रेसमेंट खूप जोरदार येते. याचा अर्थ 17,900 वर तुम्हाला 18,000 उद्या स्कोप राहील. 18,000 गेले की थोडं प्रॉफिट बुक करा, कारण 18,000 पुन्हा एक रेजिस्टन्स आहे. 18,000 वरती जात नाही तोपर्यंत मोठी तेजी नाही करायची आपल्याला. हे 100 पॉईंट कॅच करू शकतो. आणि खालच्या लेवलला जर मी इथे पाहायला गेलो तर 17,800 तुमच्यासाठी स्ट्रॉंग सपोर्ट बेस राहील. उद्या 17,800 जर ब्रेक करतोय तरच तुम्ही डाऊनसाईडचा विचार करा. म्हणजे 17,900 वर तेजी करा, 17,800 खाली मंदीमध्ये बसा. ह्या रेंज 100 पॉईंटमध्ये तुम्हाला मोठा ट्रेड भेटणार नाहीये, कारण याच्या खाली 17,700 पर्यंत डाऊनसाईडलाही 200 पॉईंटची रॅली मिळू शकते आपल्याला. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे निफ्टीच्या लेवल्स होत्या याच्यामध्ये. आता याच्यानंतर ना बँक निफ्टीच्या काही महत्वाच्या लेवल्स पाहिजेत आपल्याला. तर याच्यामध्ये मी सांगेल की बँक निफ्टीमध्ये पण इथे पूर्णपणे एक हॅमर बनलेला आहे. आणि मागील जर 3-4 दिवसाचं मी पाहिलं याच्यामध्ये तर तो पूर्णपणे लोअर साईड वरून वरच्या साईडला जाईल असं दाखवायचा प्रयत्न करतोय. मग आता उद्या काय करायचं आपल्याला, तर हे आपण पाहूया याच्यामध्ये की उद्यासाठीच्या इंट्राडेच्या महत्वाच्या लेवल्स मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो. बँक निफ्टी पाहतोय आपण. बँक निफ्टीमध्ये मला असं दिसतंय की इथे पण एक पूर्णपणे रेंज फॉर्मेशन केलेली आहे. आणि ही रेंज असं दाखवते आपल्याला की एक याच्यामध्ये काय होतंय वरच्या साईडला दाखवायची शक्यता ज्यादा आहे. ओके, इथे तुम्हाला छानपैकी एक रेंज दाखवत, एक इथे बॉक्स फॉर्मेशन होतंय. येस, याच्यामध्ये म्हणजे काय? मला असं वाटतंय की 41,554 आजचं क्लोजिंग आहे. या रेंजमध्ये तो मोस्टली कुठलीच मोठी रॅली मिळणार नाहीये. स्टॉपलॉस हिट होतील. छोटे टार्गेट ठेवता तर तुमचं काम होणार आहे, नाही ठेवत तर अडकणार आहे. याच्यामध्ये मला असं वाटतंय की 41,750 वर तेजी करा. 200 पॉईंट आणखीन वर जाऊ द्या, तेजीत बसा. इनकेस जर तो 41,250 सपोर्ट ब्रेक करतोय तर तुम्हाला पुट साईडला एंट्री भेटेल, की जो खाली 41,000 तुम्हाला डाऊन साईड दाखवेल, किंवा अगदी 41,000 नंतर न 40,850 ही लेवल तुम्हाला राहील. अपसाईडलाही वर 300-400 पॉईंट रॅली भेटेल, डाऊन साईडलाही भेटेल. फक्त 41,250 खाली पुट मध्ये बसायचे तुम्हाला. 41,750 वर तुम्हाला कॉल मध्ये बसायचे. या रेंज मध्ये स्टॉप लॉस हंटिंग होणार, इथे प्रीमियम इटिंग होणार. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारच्या लेवल आहेत उद्यासाठी. कदाचित हॅमर जी आहे ती उद्या थोडी काम करू शकते आपल्याला ह्या लेवल्स मध्ये. तर मला असं वाटतं की या गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवा. 2 स्टॉक्स मी तुम्हाला याच्यामध्ये देतो. आता बाईंगसाठी 2 स्टॉक्स आपण पाहूया. सेलिंगसाठी काल जे स्टॉक्स दिले होते त्याच्यामध्ये 4 पैकी 2 स्टॉक्समध्ये आपल्याला एंट्री भेटल्या, 2 स्टॉक्स ऍक्टिव्ह नाही झाले. काळजी करू नका, सोडून द्या. ऍक्टिव्ह नाही होत म्हणजे ऍटलिस्ट आपण ट्रॅप पण होत नाहीये. मित्रांनो, याच्यामधली पहिली स्क्रिप्ट आम्हाला खूप छान वाटते, इन्फोसिस लिमिटेड. आयटी मी मागील 4-5 दिवसापासून तुम्हाला बोलतोय की मला थोडा बुलिश वाटतोय. याच्यामधलं इन्फोसिसमध्ये 1617 आजचं क्लोजिंग एक छान ब्रेकआउट दाखवलेला आहे. उद्या सकाळी तुम्हाला 1620 वरती बाईंगसाठीचा विचार करू शकता. त्याच्यानंतर 1627-1635 ह्या लेवलपर्यंत तो जाईल. याच्यानंतर 2 नंबरचा स्टॉक असेल जर बाईंग साईडचा विचार करताय तर अमरा राजा बॅटरीज. अमरा राजा बॅटरी पण बुलिश होताना दिसतोय. आय थिंक आपण इथेही लेवल याची कॅच केली होती, मागच्या वीकमध्येही दिला होता. आजही मला दिसतोय 612 आसपास क्लोजिंग आहे. 616 वर तुम्हाला तो पुन्हा जोरदार अपसाईडला मुवमेंट दाखवेल. 620 आणि 635 पर्यंत टप्प्याटप्प्याने जाऊ शकतो. इनकेस मार्केट पडतंय तर तुम्हाला काही 2 स्टॉक्स देतो. त्या 2 स्टॉक्समधला पहिला आहे महिंद्रा CIE
ऑटोमोटिव लिमिटेड महिंद्रा सीआयई याचं नाव आहे. याच्यामध्ये आम्हाला थोडं शॉर्ट सेल होताना दिसतोय जोरदार 390 च्या आसपास क्लोजिंग आहे. 380 च्या खाली पुन्हा डाउनसाइड ओपन करेल तो. याच्यामध्ये 380 आणि 375 पर्यंत डाउनसाइड पॉसिबल आहे. याच्यानंतर 4 नंबरची स्क्रिप्ट आहे शॉर्ट सेलचा जर विचार करताय तर सिप्ला लिमिटेड फार्मा मधला हा एक बड़ा प्लेयर आहे. सध्या जोरदार पडायच्या तयारीत आहे. 1021.50 चं क्लोजिंग आहे. 1019 च्या खाली शॉर्ट सेलला बसू शकता. 1011 आणि 1000 पर्यंत आणखीन डाउनसाइडला 10-20 रुपये आपल्याला रॅली मिळू शकते. तर मित्रांनो अशा प्रकारे होते ह्या लेवल्स निफ्टी आणि बँक निफ्टीच्या विथ काही 4 स्टॉक्स बाबत. मित्रांनो आशा करतो तुम्हाला माझ्याकडनं जो काही कंटेंट आहे तो आवडला असेल. तसेच मी भेटतोय तुम्हाला मुंबईमध्ये 11 आणि 12 तारखेला लाईव्ह आपल्या सेशन्समध्ये. इच्छुकांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आमच्या टीमशी चर्चा करा. या व्यतिरिक्त काहीही प्रश्न असू द्या खाली कमेंट मध्ये विचारा. ज्या प्रश्नावर ज्या टॉपिकवर 40 पेक्षा जास्त कमेंट येतील तो टॉपिक तुम्हाला 2 दिवसांमध्ये विथ डिटेल व्हिडिओ सहित मिळेल. आशा करतो थांबू इथे. पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी 6 वाजता. धन्यवाद.